नमस्कार, मी स्वरा परब. स्वराज मालवणी तडका या माझ्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण कोलंबीची रेसिपी बघणार आहोत. कोलंबी साफ करण्यापासून ती त्याचं सार बनवण्यापर्यंत, सार म्हणा, कढी म्हणा, कालवण म्हणा, बनवण्यापर्यंतची सारी प्रोसेस मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला तर मग पहिल्यांदा आपण आपली कोलंबी साफ करून घेऊ. हे पहिल्यांदा हे याचं तोंड आहे, काढून टाकायचं. अशा प्रकारे हे इथून खालून कट करायचं, सगळं काढायचं. हे त्याच्यानंतर हे वरचं कवर काढून टाकायचं आहे. हे अशा प्रकारे आणि मग इथून असं दाबायचं. हे दाबलं की हा असा अगदी इझी निघून जातो. आता आपल्याला हे सगळं काढून टाकायचं आहे. हे आणि ह्याच्यामध्ये जो दोरा असतो त्याच्यामध्ये भरपूर घाण असते, ते पोटात गेले तर पोटात दुखू शकतं. म्हणून सुरीने याला असं वरून असं शेवटपर्यंत असं कट करायचं. असं एक छोटासा कट मारायचा, म्हणजे हा जो दोरा आहे याचा तो असा निघून येईल. पाहू शकता. अशा प्रकारे कोलंबी साफ करा तुम्ही. सोपं आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आपल्याला ही सगळी कोलंबी साफ करून घ्यायची आहे. पाहू शकता. असं काढायचं. हे इथून काढायचं, असं काढायचं. हे वरचं कवर काढायचं असं. आणि इथून हे असं दाबायचं की हे असं निघून येणार. आणि इथे कसं कट मारायचा कोलंबीला आणि असं साफ करायचं. तुम्ही पाहू शकता. अजून एक दाखवते. अशा प्रकारे इथे दाबायचं, हे असं बाहेर येणार. याला मग असा एक कट मारायचा शेवटपर्यंत. मग हा दोरा अगदी काढायला सोपा होतो, तुम्ही पाहू शकता. आता मी हे सगळे माझ्याकडे जे कोलंबी आहेत ती सगळी मी साफ करून घेते, मग आपण पुढची प्रोसेस करू. तुम्ही पाहू शकता. मी अशा प्रकारे सगळी कोलंबी साफ करून घेतलेली आहे. हिला मी 4-5 वेळा स्वच्छ भरपूर पाण्यामध्ये धुवून घेतलेलं आहे. आता आपण आपलं कोलंबीचं सार बनवूया. इथे मी सार बनवण्यासाठी ओला नारळ घेतलेला आहे. ओला नारळ 1 किसून घेतलेला आहे. थोडे धणे घेतलेले आहेत. 1 टोमॅटो आहे. 10-15 लसणीच्या पाकळ्या आहेत. आणि इथे 1 कांदा आहे कट करून ठेवलेला. कसा पण कट करा, ते वाटणमध्ये जाणार आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. हा पाव चमचा हळद. आणि इथे मी टाकणार आहे मालवणी मच्छी मसाला. हा तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर ही घेऊ शकता. कोणती पण मिरची पावडर घ्या जी तुम्हाला आवडेल. मी इथे 3 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे. आता हे सगळं मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. हे बघा, तो हा आपला मसाला मी याच्यात टाकते. गॅस कमी करते इथे. आणि जेवढं मला पातळ पाहिजे आहे तेवढं मी पातळ करणार आहे. हे मी भातासोबत घेणार आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त घालणार आहे. तुम्ही पाहू शकता मी एवढी पातळ केलेली आहे. आता मी याच्यामध्ये आपण साफ केलेली कोलंबी ती घालते. ह्याच्यामध्ये आता मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आता मी त्याच्यामध्ये 4-5 हे कोकम आहेत ते टाकणार आहे. तुमच्याकडे जर कोकम नसेल तर तुम्ही जो टोमॅटो आपण 1 टाकलेला तिथे अर्धा टोमॅटो अजून वाढवू शकता.
व्यवस्थित मिक्स करूया आणि ह्याला मीडियम गॅसवर शिजवून घेऊया. तुम्ही पाहू शकता इथे आपली कोलंबीची जी आपण रेसिपी करतो आहे, जे आपलं कोलंबीचं सार आहे ते अगदी तयार झालेलं आहे. हे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, अगदी मस्त. आता मी इथे गॅस बंद करणार आणि तुम्हाला आता बाउलमध्ये काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता इथे आपलं कोलंबीचं सार अगदी रेडी झालेलं आहे. मालवणी पद्धतीने, मालवणी स्टाईलने बनवलेलं हे कोलंबीचं सार तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अगदी चविष्ट आहे, टेस्टर भारीच त्याची, हॉटेलसारखा फ्लेवर ह्याला आलेला आहे कोलंबीमुळे. तर तुम्ही प्लीज माझ्या रेसिपी ट्राय करा. तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.